हॅलो एव्हरीवन, वेलकम टू ग्रामर सेंटर. मी प्रगती. स्पर्धा परीक्षांमध्ये असलेल्या इंग्लिश ग्रामरची तयारी करण्यासाठी आपला हा यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स घेऊन येते आणि त्या सर्व प्रश्नांमध्ये कोणता रूल अप्लाय करायचा, त्याचं उत्तर कसं शोधायचं आणि व्होकॅब्युलरी जरी असेल तरी आपण त्याचे अर्थ बघत असतो आणि त्याचबरोबर ऑप्शन्समध्ये कोणता ऑप्शन्स का चुकीचा आहे हे सुद्धा आपण बघतो. म्हणजेच आपण प्रश्न तर डिटेलमध्ये सोडवतो आणि बाकीच्या ऑप्शन्सचं सुद्धा आपण व्यवस्थित डीप ॲनालिसिस करतो. काही जणांना वाटेल की हे इतकं अवघड का शिकायचंय, पण आपण ज्या वेळेस अभ्यास करतो त्यावेळी आपण असा अभ्यास करायचा की आपल्याला काहीही विचारलं परीक्षेत तरी त्याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. आणि मग यासाठी आपण भरपूर पुस्तकं शोधत बसणार, वेगवेगळे नोट्स काढणार, कोणाचे तरी झेरॉक्स काढून आणणार. त्यापेक्षा मग आपण रोज काहीतरी प्रश्न बघितले आणि त्याचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला हे प्रश्न जास्त काळासाठी लक्षात राहतील. तुम्ही हे लेक्चर्स बघत असताना स्वतः नोट्ससुद्धा काढा. वेगळे नोट्स काढा असं म्हणत नाहीये मी, पण तुमचे जे आधीचे नोट्स आहेत त्यामध्ये ॲटलिस्ट व्हॅल्यू ॲडिशन्स तरी तुम्ही करत राहा. या सगळ्याचा फायदा तुम्हाला होणार आहे तुमच्या येणाऱ्या परीक्षांसाठी. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्लिश विषय कंपल्सरी आहे आणि तुम्हाला जर तुमची ड्रीम पोस्ट मिळवायची असेल तर तुम्ही या स्कोरिंग सब्जेक्टमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवा आणि तुमचं पद निश्चित करा. आपण आता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरची सुरुवात करताना सुद्धा आपण लास्ट व्हिडिओमध्ये जो होमवर्क क्वेश्चन बघितलेला त्या क्वेश्चनचा आधी आन्सर बघूयात. प्रश्न दिलेला होता एरर डिटेक्शनचा. या प्रश्नामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे आयडेंटिफाय द इनकरेक्ट पार्ट ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स. सेंटेन्स काय दिलेलं आहे? स्टुडंट्स, स्टडी हार्ड लेस्ट यू शुड नॉट फेल इन युअर एक्झाम. आपण मागच्या व्हिडिओमध्ये लेस्टबद्दल शिकलेलो होतो आणि लेस्टचा अर्थ काय असतो? नाही तर. आपण त्यासंबंधी 2 रूल्स बघितलेले. पहिला होता तो म्हणजे शूडचा वापर झाला पाहिजे, तो इथे केलेला आहे आपण. आणि त्यानंतर दुसरा रूल आपण काय बघितलेला की वाक्यामध्ये सेकंड पार्टमध्ये कुठेही निगेटिव्ह शब्द आला नाही पाहिजे किंवा नॉट हा शब्दसुद्धा नको आहे. त्यामुळे आपण ऑप्शन सी सिलेक्ट करणार आहे कारण इथे आपण पार्ट सी मध्ये एरर केलेला आहे. ही ग्रॅमॅटिकल मिस्टेक सुधारायची असेल तर आपल्याला इथे जे वाक्यात आपण नॉट वापरलेलं आहे ते रिमूव्ह करावं लागेल. म्हणजेच मग आता आपल्या होमवर्क क्वेश्चनचा आन्सर आपल्याला मिळालेला आहे ऑप्शन सी. आपण आता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण क्वेश्चन नंबर 66 to 70 म्हणजेच 5 प्रश्न बघणार आहे. काही जणांना वाटू शकतं की फक्त 5च प्रश्न रोज बघायचे का, पण आपल्याला ग्रामरचे वेगवेगळे टॉपिक्स यामध्ये मिळतात. आपण फक्त एकाच टॉपिकवरती अभ्यास न करता मिसलेनियस अभ्यास करतो, त्यामुळे तुमचा इंग्लिशचा जास्तीत जास्त सराव होतो. आपण सुरुवात करूयात आजच्या लेक्चरची क्वेश्चन नंबर 66 ने. क्वेश्चन दिलेला आहे विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स इज करेक्ट. खाली काही सेंटेन्सेस दिलेले आहेत, त्यातलं तुम्हाला फक्त बरोबर जे आहे त्याचा आन्सर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. प्रश्न वाचूयात आपण. ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे मिस मार्गारेट हॅव बीन टीचिंग इन धिस स्कूल फ्रॉम 2020. ऑप्शन बी मध्ये आहे मिस मार्गारेट हॅज बीन टीचिंग इन धिस स्कूल फ्रॉम 2020. ऑप्शन सी मिस मार्गारेट हॅज टीचिंग इन धिस स्कूल फ्रॉम 2020. ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे मिस मार्गारेट हॅड बीन टीचिंग इन धिस स्कूल फ्रॉम 2020. यातला आपल्याला मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन जो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आपण जर या प्रश्नाचं उत्तर बघितलं तर ते आपल्याला टेन्सवरून शोधायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर येण्यासाठी टेन्स तुम्हाला माहिती पाहिजेत. वाक्यामध्ये आपण जर विचार केला तर हॅव, हॅज आणि हॅड हे हेल्पिंग व्हर्ब्स वापरलेले आहेत. हे हेल्पिंग व्हर्ब्स आपण कधी वापरत असतो? ज्या वेळेस आपल्याला एखादा टेन्स परफेक्ट टेन्समध्ये करायचा असतो. परफेक्ट टेन्स आपण कधी वापरतो? ती क्रिया पूर्ण झालेली आहे हे सांगण्यासाठी आपण परफेक्ट टेन्स वापरतो. आणि ज्यावेळी वाक्यात आपण व्हर्बला ING फॉर्म लावतो त्यावेळी आपण असं सांगतो की ती क्रिया अजूनही चालू आहे. आणि मग या दोघांचं जर आपण एकत्रीकरण केलं परफेक्ट टेन्सचं आणि कंटिन्युअस टेन्सचं तर आपल्याला काय मिळतो? परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि हा परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वाक्यामध्ये एका प्रकारे वापरला जातो. त्यामध्ये आपण असं म्हणत असतो की ती क्रिया अर्धी पूर्ण झालेली आहे किंवा काही काळ ती क्रिया पूर्ण झालेली आहे आणि अजूनही ती क्रिया चालू आहे. इथे आपण लिहून घेतलेलं आहे अर्धी किंवा काही काळासाठी ती क्रिया पूर्ण पण झालेली आहे आणि अजूनही ती चालू आहे. मग अशा प्रकारच्या सेंटेन्सेससाठी आपण ज्या वेळेस परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर करतो
आपण जसे सब्जेक्ट्स वापरतो तसेच आपल्याला हेल्पिंग वर्ब्स वापरावे लागतात. आणि हे हेल्पिंग वर्ब करेक्ट वापरलेले आहेत का हा आपला प्रश्न आहे. आपण ऑप्शन्स बघितले तर आपण पहिल्या ऑप्शनमध्ये हॅव वापरलेलं आहे, पण ही मिस मार्गारेट जी आहे ती ॲक्च्युली थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणून आपण कन्सिडर करतो. याबद्दल आपण 2-3 व्हिडिओज बघितलेले आहेत. तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सगळे व्हिडिओज एकदा बघून घ्या. थर्ड पर्सन सिंग्युलर वापरलेलं आहे, त्यामुळे आपण काय वापरणार? हॅज. त्यामुळे इथे जे वापरलेलं हॅव आहे हे आपलं चुकलं. ऑप्शन ए आपण एलिमिनेट केला. आपण वाक्यात सब्जेक्ट वापरलेला आहे, तो आहे थर्ड पर्सन सिंग्युलर, आणि आपल्याला त्याला जर परफेक्ट टेन्समध्ये वापरायचं असेल तर आपण हॅज हे हेल्पिंग वर्ब वापरणार. पण आपण वाक्यामध्ये असं म्हणत आहे की काही काळ पूर्ण गेलेला आहे ती क्रिया होऊन, आणि आणखीनही ती क्रिया चालू आहे, त्यामुळे आपल्याला परफेक्ट टेन्ससोबतच ती क्रिया आणखीन चालू आहे सांगण्यासाठी कंटिन्युअस टेन्सचा सुद्धा वापर करावा लागेल. मग ज्यावेळेस आपण परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स वापरतो त्यावेळी आपण हॅव हॅज नंतर बीनचा वापर करत असतो व्हर्बचं आयएनजी फॉर्म बनवायच्या आधी. तुम्हाला इथे व्हर्बचा आयएनजी फॉर्म किंवा V4 वापरायचा असेल तर त्याआधी तुम्हाला वाक्यामध्ये हॅव किंवा हॅज त्यापैकी जे योग्य असेल ते वापरायचं. त्यानंतर बीन हे आणखीन एक हेल्पिंग व्हर्ब वापरावं लागेल आणि त्यानंतरच आपल्याला इथे व्हर्बला आयएनजी जोडता येईल. ही वाक्यरचना आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिसते. तुम्ही जर बघितलं तर मिस मार्गारेट हॅज बीन टीचिंग. इथे टीच हे मूळ क्रियापद आहे आणि आपण त्याला आयएनजी जोडलेला आहे, आणि यामध्ये ही क्रिया व्यवस्थित पूर्ण झालेली आहे आणि ती आणखीनही चालू आहे हे व्यवस्थित दिसत आहे. त्यामुळे आपण इथे आता ऑप्शन बी सिलेक्ट करू शकतो, कारण आपलं हे सेंटेन्स ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे. ऑप्शन सी जर तुम्ही बघितलात तर इथे लिहिलेलं आहे हॅज टीचिंग. पहिली गोष्ट, हॅज हे क्रियापद क्रिया पूर्ण झालेली आहे दाखवण्यासाठी वापरतात, आणि त्यानंतर मात्र आपल्याला कंपल्सरी V3चाच म्हणजे व्हर्बच्या पास्ट पार्टिसिपलचा वापर करायचा आहे, जे ऑप्शन सी मध्ये दिसत नाही. त्यामुळे ऑप्शन सी सुद्धा चुकलेला आहे. आणि ऑप्शन डी मध्ये हॅड बीन वापरलेला आहे, पण ही क्रिया अजूनही चालू आहे सांगायचं आहे, त्यामुळे आपण या वाक्यामध्ये हॅडच्या ऐवजी हॅज वापरणं जास्त योग्य ठरेल. त्यामुळे आता आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. क्वेश्चन नंबर 66चा आन्सर आहे ऑप्शन बी. आपण आता क्वेश्चन 67 बघूयात. क्वेश्चन नंबर 67 फिल इन द ब्लँकचा आहे. इथे आपल्याला करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे खालील वाक्य अर्थपूर्ण करण्यासाठी. स्टुडंट्स ऑफ दिस विलेज स्विम डॅश द रिव्हर टू रीच देअर स्कूल. वाक्याचा अर्थ काय आहे? या गावातली मुलं शाळेत जाण्यासाठी नदी ओलांडून जातात. आता आपल्याला यापैकी कोणतं प्रिपोजिशन वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य आहे ते बघायचंय. ज्यावेळी आपण अक्रॉस हे प्रिपोजिशन वापरतो त्यावेळी आपण त्याचा अर्थ काय म्हणत असतो? एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जाणे. ही जी क्रिया आहे याला आपण म्हणतो अक्रॉस. ओके, फ्रॉम वन एंड टू अनदर. तो आपण इथे अक्रॉस हा शब्द बघितलेला आहे. त्यानंतर आपण बघूयात इन. जर इन म्हटलं तर याचा अर्थ आहे आतमध्ये. ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे थ्रू. हे जे थ्रू आहे याचा अर्थ काय असतो? आरपार. एखाद्या गोष्टीमध्ये एंटर करून त्यातून बाहेर पडलेलं ते आहे थ्रू. आणि त्यानंतर ऑप्शन डी दिलेला आहे ओव्हर. ओव्हरचं आपण आपल्या एका व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. वर प्रमाणेच आणखीन एक अर्थ आहे ओलांडून जाणे. ही जी ओलांडून जाण्याची क्रिया आहे यासाठी आपण ओव्हर हा शब्द वापरतो. पण आपण या प्रश्नामध्ये हे ऑप्शन्स कशा पद्धतीने वापरू शकतो, त्याचे अर्थ काय होतात ते आपण पहिल्यांदा बघू. मी जर म्हटलं इन, ही मुलं शाळेत जाण्यासाठी नदीत जातात असा अर्थ होईल. त्यामुळे आपण इन हे प्रिपोजिशन वापरू शकत नाही. आपल्याला नदी पार करून पुढे जाणारी मुलं आहेत असं सांगायचंय. त्यामुळे इन हे पूर्णपणे चुकेल. थ्रू या प्रिपोजिशनचा अर्थ सुद्धा काय आहे? एका टोकाकडून दुसऱ्याकडे जाणे. म्हणजेच आपण इथे सुद्धा एक क्रिया करत आहे, पण ती क्रिया होत असताना आरपार हा शब्द महत्वाचा आहे. एका गोष्टीतून जाऊन दुसऱ्या गोष्टीतून बाहेर पडणे. ओके, त्यामुळे एका टोकाकडून दुसऱ्या एंडकडे जाताना इथे आपण ती गोष्ट पूर्णपणे त्यातून बाहेर पडलेली आहे असं सांगतो. ओके, त्यानंतर आपल्याकडे चौथा ऑप्शन आहे ओव्हर. आपण मागे बघितलेलं की जर वर म्हणायचं असेल पण स्पर्श होत नसेल तर आपण ओव्हर म्हणतो. आणि ओलांडून म्हणजे ॲक्च्युली उडी मारून पलीकडे जाणे.
आपण नदी इतकी छोटी आहे का की आपण तिला उडी मारून ओलांडू शकतो? नाही, आपल्याला त्यातून जावंच लागेल. त्यावेळी इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे अक्रॉस. क्वेश्चन नंबर 67चा आन्सर काय असणार आहे? ऑप्शन ए. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. क्वेश्चन नंबर 68 मध्ये विचारलेला आहे, विच ऑफ द फॉलोइंग वर्ब कॅन नॉट बी युज्ड इन इट्स जिरंड फॉर्म. आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं जिरंड म्हणजे काय. जिरंड प्रेझेंट पार्टिसिपल किंवा मग तुम्ही त्याला म्हणू शकता व्हर्बचा ING फॉर्म किंवा मग V4. हे जे शब्द आहेत यांना आपण जिरंड म्हणतो. आता जिरंड जे आहे ते कोणकोणत्या शब्दांचं वापरायचं नाही त्याबद्दल काही नियम आहेत. पहिली गोष्ट, आपण पहिला रूल बघूयात. व्हर्ब्स ऑफ पजेशन. व्हर्ब्स ऑफ पजेशनबद्दल आपण आधी एक उदाहरण बघितलेलं, आय हॅव अ कार, आय एम हॅव्हिंग अ कार. ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. पजेशन म्हणजे काय? एखादी गोष्ट आपली आहे हे सांगण्यासाठी आपण वापरतो ते शब्द. असे कोणकोणते व्हर्ब्स आहेत? हॅव आहे, ओन आहे, ओ आहे, त्यानंतर बिलॉंग टू, कन्सिस्ट ऑफ, कंटेन, हे जे शब्द आहेत हे झाले व्हर्ब्स ऑफ पजेशन. त्यानंतर आणखीन एक असतं ते म्हणजे व्हर्ब्स ऑफ अपिअरन्स. अपिअरन्स म्हणजे दिसणे. त्याप्रमाणे तुम्ही लुक हा जो शब्द आहे दिसण्यासाठी वापरला असेल, तुमचं आउटर अपिअरन्स काय आहे हे सांगण्यासाठी लुक या शब्दाचा वापर झाला असेल तर आपण त्याला ING फॉर्ममध्ये कन्वर्ट करत नाही. आणखीन एक शब्द आहे तो म्हणजे सिम. हे व्हर्बसुद्धा आपण सिमिंग म्हणून वापरू शकत नाही. आपण काय म्हणतो? यू सीम हॅपी. तू आज जरा खुश दिसत आहे. बरोबर. इथे मी असं म्हणेन का यू आर सीमिंग हॅपी? नाही. त्यामुळे आपण काय म्हणत असतो? यू सीम हॅपी. त्याचप्रमाणे आणखीन एक चूक आपल्याकडून होते. आपण म्हणताना काय म्हणतो? यू आर लुकिंग नाईस. पण ॲक्च्युली हे आपण वापरलेलं आहे अपिअरन्सच्या बाबतीत, त्यामुळे हे लुकिंग वापरलेलं चुकीचं आहे. आपल्याला इतकंच म्हणायचं आहे यू लुक नाईस. ओके. या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामुळे वर्ब्स ऑफ पजेशन, वर्ब्स ऑफ अपिअरन्स, वर्ब्स ऑफ परसेप्शन म्हणून एक कन्सेप्ट आहे, ती पण आपण बघूयात. वर्ब्स ऑफ परसेप्शन हे जे वर्ब्स आहेत ना त्यांना आपण कधीही ING फॉर्मॅटमध्ये म्हणजेच जिरंड फॉर्ममध्ये वापरू शकत नाही. आता वर्ब्स ऑफ परसेप्शन म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट कशा पद्धतीने समजून घेता त्याचं एक्झाम्पल आहे टेस्ट. त्यामुळे आता आपल्याला काय समजलेलं आहे? वर्ब्स ऑफ पजेशन, वर्ब्स ऑफ अपिअरन्स आणि वर्ब्स ऑफ परसेप्शनला आपण जिरंड फॉर्मॅटमध्ये कधीही लिहिणार नाही. प्रश्नात आपल्याला सांगितलेलं आहे खालील असे कोणते वर्ब्स आहेत ते ओळखा. मग इथं ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे टेस्ट, जे की आपलं वर्ब्स ऑफ परसेप्शन आहे, त्यामुळे आपण हे जिरंड फॉर्ममध्ये वापरू शकत नाही. वॉन्ट हा शब्द सुद्धा आपण ING फॉर्ममध्ये लिहू शकत नाही. आपण असं म्हणतो का आय एम वॉन्टिंग अन आईस्क्रीम? आपण म्हणतो आय वॉन्ट आईस्क्रीम. ओके. त्यामुळे हे जे वाक्य लिहिलेलं आहे आय एम वॉन्टिंग अन आईस्क्रीम हे वाक्य पूर्णपणे ग्रॅमॅटिकली इनकरेक्ट असेल. त्यामुळे आता आपल्याला ऑप्शन सी हे आपलं उत्तर मिळालेलं आहे की टेस्ट आणि वॉन्ट या दोन्हीही शब्दांना आपण जिरंड फॉर्ममध्ये लिहू शकत नाही. आपला क्वेश्चन नंबर 68चा आन्सर काय आहे? ऑप्शन सी. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. क्वेश्चन नंबर 69 मध्ये सांगितलेलं आहे सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक. आता इथे आपल्याला लक्षात घ्यायचे मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन याचा अर्थ तुम्हाला या वाक्याचा अर्थसुद्धा व्यवस्थित पूर्ण करता आला पाहिजे. सेंटेन्स वाचूयात. एव्हरीवन नोज दॅट डॅश अर्थ डॅश फ्रॉम वेस्ट टू ईस्ट. इथे काय म्हणायचं आहे? पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते हे सर्वांना माहीत आहे. या वाक्यामध्ये आपल्याला एका ठिकाणी आर्टिकल वापरायचं आहे आणि एका ठिकाणी एक व्हर्ब वापरायचा आहे. आपण तो कसा वापरू शकतो ते बघूयात. ज्यावेळी आपण एखादी शब्द जगामध्ये एकच आहे हे सांगण्यासाठी वापरतो तिथे आपल्याला आर्टिकल द वापरायचं आहे. आर्टिकल द हे कशासाठी वापरलं जातं? युनिक थिंग्स इन द वर्ल्ड किंवा स्पेसिफिक गोष्ट आहे हे सांगण्यासाठी आपण आर्टिकल दचा वापर करतो. आणि आपल्याला माहिती आहे आपल्या सोलार सिस्टीममध्ये अर्थ एकच आहे, त्यामुळे आपण अर्थच्या आधी कोणतं आर्टिकल वापरणार? द. आता आपल्याला बघायचं आहे सेकंड फिल इन द ब्लँकसाठी आपण कोणता शब्द वापरू शकतो. ऑप्शन्समध्ये दिलेला आहे रिव्हॉल्व, त्यानंतर आहे रिव्हॉल्व्स. इथे आपण काय केलेलं आहे? व्हर्बला एस प्रत्यय लावलेला आहे, म्हणजेच ही गोष्ट थर्ड पर्सन सिंग्युलरसाठी आहे हे आपल्याला कळलं. त्यानंतर इथे दिलेलं आहे रोटेट्स आणि हे आहे रोटेट.
आपल्याला इथे 2 गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पण त्याआधी जर कोणाला वाटत असेल की अर्थमध्ये आपण ई वापरलेला आहे त्यामुळे आर्टिकल ॲन येईल, तर ते चुकेल, कारण आपल्याकडे हा रूल आहे युनिक गोष्टींसाठी आपण आर्टिकल द वापरतो. हे जर कोणाचं डाऊट असेल तर तो इथे क्लिअर झालेला आहे. आपण पुढे बघूयात. 2 शब्द दिलेले आहेत, रिव्हॉल्व आणि दुसरा शब्द आहे रोटेट. या शब्दांचे मराठीत अर्थ जर बघितले तर एकाचा अर्थ असतो परिभ्रमण आणि एकाचा अर्थ असतो परिवलन. ज्यावेळी एखादी गोष्ट रिव्हॉल्व करते याचा अर्थ ती एका ऑब्जेक्ट भोवती रिव्हॉल्व करते, ती एका ऑब्जेक्टच्या भोवती फिरते. आणि ज्यावेळेस ती रोटेट करते तेव्हा ती स्वतःच्या ॲक्सिसवर रोटेट करते, म्हणजेच ती स्वतः भोवती फिरते. ओके, आपण इथे म्हणू शकतो रिव्हॉल्व अराउंड. एखाद्या गोष्टीच्या किंवा एखाद्या ऑब्जेक्टच्या अराउंड ती गोष्ट फिरत आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्याला माहिती आहे अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड सन, म्हणजेच ही सन या ऑब्जेक्टच्या भोवती अर्थ फिरत आहे. इथे आपण म्हणणार रोटेट फ्रॉम वेस्ट टू ईस्ट, कारण ती स्वतः भोवती फिरत आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे. या वाक्यामध्ये आपल्याला करेक्ट शब्द जो वापरायचा आहे तो आहे रोटेट. ओके, पण आता इथे रोटेट पण दिलेला आहे आणि रोटेट्स पण दिलेला आहे. तर रोटेट्स आपण व्हर्बला एस कधी लावतो? व्हर्बला एस प्रत्यय आपण लावत असतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. आणि हे का गरजेचं आहे? कारण ही गोष्ट आहे युनिव्हर्सल. त्यामुळे आणखीन एक रूल आपल्याला इथे मिळालेला आहे, तो म्हणजे युनिव्हर्सल गोष्टींचं एक्सप्लेनेशन देताना आपण नेहमी सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करतो. या एक्सप्लेनेशनमध्ये आपण जे काही बघितलं त्यावरून आपल्याला लक्षात आलं असेल ऑप्शन सी हे आपलं मोस्ट अप्रोप्रिएट उत्तर असणार आहे. आर्टिकल दचा वापर आणि रोटेट्स व्हर्बला एस प्रत्यय जोडलेला आहे ते. त्यामुळे आपल्याकडे क्वेश्चन नंबर 69चा आन्सर मिळालेला आहे ऑप्शन सी. आता आपण क्वेश्चन नंबर 70 बघूयात, जो आपल्या या लेक्चरचा शेवटचा प्रश्न असणार आहे. त्यानंतर आपण होमवर्क क्वेश्चन घेणार आहे, त्यामुळे लेक्चर अजून संपलेलं नाही. क्वेश्चन 70 आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ सिनॉनिम ऑफ ब्युटिफुल. आपल्याला विचारलेलं आहे ब्युटिफुलचा समानार्थी शब्द कोणता नाही, म्हणजेच विरुद्धार्थी शब्द. आपण जर ऑप्शन्स बघितले तर त्यात दिलेलं आहे गॉर्जियस, अल्युरिंग, स्टनिंग आणि ऑप्शन डी आहे नन ऑफ द अबव. आणि ब्युटिफुल या शब्दाचा अर्थ काय आहे? सुंदर. आणि इथे ऑप्शन्समध्ये दिलेले सगळे शब्द हे ब्युटिफुलचे सिमिलर वर्ड्स आहेत. त्यामुळे आपल्याला ऑप्शन डी सिलेक्ट करावा लागेल. अल्युरिंगचा अर्थ सुद्धा होतो आकर्षक, एखादी गोष्ट सुंदर वाटणे. स्टनिंग म्हणजे सुद्धा ब्युटिफुल या अर्थाने एकदम आकर्षित करणारी गोष्ट, मनमोहक गोष्ट, त्यासाठी वापरत असतो आपण स्टनिंग. यू लुक स्टनिंग, यू लुक ब्युटिफुल, यू लुक गॉर्जियस, यू आर सो अल्युरिंग. म्हणजे आपण हे सगळे शब्द जे आहेत हे सुंदर या अर्थाने वापरतो. त्यामुळे आपल्याला प्रश्नाचं उत्तर सिलेक्ट करण्यासाठी काय सिलेक्ट करावं लागेल? ऑप्शन डी. आपल्या क्वेश्चन नंबर 70चा आन्सर सुद्धा आपण बघितलेला आहे. आपण आता आजच्या लेक्चरमधला आपला होमवर्क क्वेश्चन बघूयात. तो होमवर्क क्वेश्चन तुम्ही सर्वांनी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करा. ज्या काही चुका करायच्या आहेत त्या आत्ता करून घ्या. परीक्षेमध्ये चुकण्यापेक्षा इथे जर तुम्ही चूक केलीत तर ती तुम्हाला करेक्ट करण्यासाठी स्कोप आहे. प्रश्न काय आहे ते बघूयात. द ट्रेन पासेस डॅश द टनल. फ्रॉम, अक्रॉस, थ्रू का अलॉंग? यापैकी कोणतं ऑप्शन करेक्ट आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आय होप तुम्हाला आजचा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील, तुम्हाला लेक्चरमध्ये सांगितलेल्या गोष्टी समजत असतील तर तुम्ही या व्हिडिओजला लाईक करत जा आणि ते व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हे लेक्चर्स फ्रीमध्ये आहेत, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी न भरता सुद्धा ग्रामरचे वेगवेगळे टॉपिक्स डेली स्वरूपात बघायला मिळतील. तुम्हाला दररोज एक लेक्चर हवा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा. आपण आता उद्या भेटणार आहोत एका नवीन लेक्चरमध्ये. त्यामध्ये सुद्धा आपण ग्रामरचे वेगवेगळे टॉपिक्स बघूयात. थँक्यू.